गुड मॉर्निंग सर्वांना. इथे आपण ज्यूस घेतलं आहे मॉर्निंगचं. आणि इथे आपली पाटी काजल, तिने कपडे मशीनला लावून घेतले आणि कपडे वाळवते ना काजल. अर्ली मॉर्निंग गरम गरम पाणी किंवा आवळ्याचा ज्यूस. ते झाडू मारायचा कार्यक्रम चालू आहे. हे पण आपल्याला लावायचं आहे. पाणी नाही पिया रे तुम्ही लोक? पाणी नाही पिया रे? रुबू गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग बोल. गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. इथे फ्रेश कढीपत्ता आपल्या बागेतला. आपल्या कुठे सुगंध येतो ना. कशासाठी आपल्याला? उपमा, रव्याचा उपमा बनवतोय काजल. आपली गाडी इकडे लावलेली आहे. गाडीचं कव्हर वेगळं कव्हर लावायला लागलं आता ह्याला. अर्धी टाकी पाणी भरलेलं आहे. इथे हा गाडीचा कव्हर मी काढलेला आहे. हा जो जुना आहे, आपण जो नवीन आणलाय ना तो लावूया आता. जुना आतमध्ये ठेवला. आणि काजल इकडे काय करते तू? काय बनवते नाश्त्याला? उपमा. नवीन आपलं तिकडे ठेवलाय. काय करते? मी शोधते तुम्हाला घरी. आता इथे मी 2 प्रकारचे झाडू आणलेत. आपल्याला व्हाईट टाकी पण साफ करायची आहे आणि ही टाकी पण. इथे बघा आपलं सीट कवर चेंज झालेलं आहे. आता टाकी साफ करूया आपण. टाकीचं पाणी ऑलमोस्ट सर्व खाली केलेलं आहे. आता जेवढा थोडा पाणी आहे तो त्याच्यात साफ करून माडा तोटूया आपण. टाकीत बघा काय पडलंय, दाखवतो तुम्हाला. बघा आणि ह्याच्यापासूनच आपला जो खराटा झाडू असतो बघा, ह्याच्यापासूनच आपला हा झाडू बनतो. अजून खाली घाण राहिलेली आहे, तर चांगलं पाणी टाकून आपण. आता कन्स्ट्रक्शन झाल्यापासून अजून साफ नाही केलेली होती, ते आता साफ करून टाकलं. आता ही टाकी रेडी आहे नवीन पाण्यासाठी. आता व्हाईट टाकी जेव्हा ही पण टाकी जरा वरतून आणि आतून जरा अशी खराट्याने जरा साफ केली पाहिजे. कारण पूर्ण पाणी हे झालं आहे. एकदम साफ करून मग पाणी चांगलं स्टोअर करायला पाहिजे. आता इथे काजलने उपमा बनवला गरम गरम.
मग हात धुवून पहिला उपमा खाऊन घेतो आणि मग राहिलेली टाकी साफ करतो. तिरकी बघ आपला गरम गरम उपमा आलेला आहे. आता आपण पटकन खाऊन घेऊया. इथं ग्रँड एंट्री झालेली आहे. इथे काय लावते? तेल लावते तू? माव माव तुला दूध आणायचं आहे, तुला दूध आणायचं आहे. तिथे काव्याची मग उपमा खाते आहे. तिला जास्त भूक लागली, उपमा खा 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 खा. आमच्या कुत्तूंना माहित नाही म्हणून, आता कुत्तू उठले असते आणि ते खायला आले असते ना. हां, इथे वरचा पाईप आम्ही जॉईंट केलेला आहे. आता टाकी चालू करूया. टाकी म्हणजे वरती पाणी जायचं, पंप चालू करूया. आपला पंप चालू केला आहे. आता पाणी टाकीतून पाईपातून वरती तर आणि काजलवरती स्प्रे करते. काजल येतोय पाणी? मी ते हे का ठेवलं माहिती आहे का? कारण ते कनेक्शन आहे बघा, हे निघायला नको म्हणून. चला आता आपण पण वरती जाऊया. आपले बुबू बघा पाठी सनबात घेतात, ते काय रेस्ट करतात. झोपा. तिकडे पाणी बघा, पाणी स्प्रे होतं तिकडे. येतोय ना पाणी बरोबर? हा वरतूनच सोडत बघ, खाली बरोबर पाणी येतो मग. मला देत आहे बघा. जास्त वेळ मोड केला की वरतूनच खाली पाणी येतं ना डायरेक्ट. असं तिकडे पण माहिती. आता आपण पाईप धरूया. काजल पाय जरा उचल हवाला. तुझा हा पाय उचल. तू पाईप पाठी का घेतोय म्हणजे तिला सोपं पडेल. ये या रूममध्ये जातो. तुम्ही करू बघा, मला देत नाही बघा. असं आपण कसं जेवढा घराला आणि जेवढा बांधकामाला पाणी देऊ, आणि आता मी बांधकामाला जेवढं पाणी टाकतो ना ते ॲब्झॉर्ब करतंय, म्हणजे त्याला अजून पाण्याची गरज होती. पाठी लागेल पाठी घेतो मी. पाय पाठी घेतो. हा नाही पाणी आहे इकडे घ्यायचो, कारण मग तुला इकडे अडचण नाही होणार ना. चालेल, जरा हात धुवूया बघा. इथे जरा काजलचं पण काम सोपं करतोय मी. व्हेरी गुड. मार. असं कोण करतं सांगा? किंवा असं. व्हेरी गुड. स्प्रे आला. हां, तुम्हाला आणि सर्वांनाच माहिती आहे की आपल्या घराची काळजी आपण जेवढी स्वतः घेऊ शकतो ना, तेवढा कोण इतर किंवा कामगार नाही घेऊ शकत, है ना काजल? त्या साईडून बाहेरून पण मारायचं, त्या साईडला डायरेक्ट जा, आता तिकडेच जा, तर बाहेरून पण मारायचं आहे. म्हणून पाईप बिग बघा मी त्याला इकडे आणून दिलं सर्व. खालून बघा आपले सारेगम पद्धतीचं कसे दिसतात. झालं काजल इकडे बाहेर राहिलाय. हा वरती मार सर्व. आम्ही आणि आपलं असतं ना ते स्वतःचं, आपण सर्व ट्राय करतो की सर्व एरिया कव्हर करू, पण हेच काम जर दुसऱ्याला दिलं ना तर ते सुटलं तर सुटलं म्हणतात. आता इकडेच बघा, है ना काजल? मस्त ना.
देत नाही. तिला ऍक्च्युली ते मजा वाटते पाणी मारायची आणि ऍक्च्युली मजा पण आहे. काम म्हणून काम समजून आपण केलं तर कामच वाटणार, पण मजा म्हणून समजलं तर मजा वाटणार. पाणी नाही इकडे बघ गाठ हे झाली. हो पाणी सुटलेलं आहे. धावत जावा बघा. 10 सेकंडमध्ये बघा एवढं झालंय. आता काजल मी इकडे थांबतो काय. हां त्या आतमधलं बाथरूम राहिलं आहे आणि मेनच्या बाहेरून राहिलं हा काय. चला आता हे जॉईन करूया आपण. ओके फिट झालेलं आहे. काजल वरती कसली गाठ बसून नको तो पाईपाला. पाईप सरळ केलायस काय. रेडी. आपण बघा तिथे सुद्धा मारलेलं म्हणजे आपण सर्व कव्हर करतोय. आता पाठी बघा तेवढंच राहिलेलं आहे. आता आपण बंद करायला जाऊया पटकन. तो बंद मार तिकडे कुठे राहिला का बघ. आतमध्ये बेसला बघ बेसला. चला आता आपण बंद करूया आणि बंद करून खाली या काजल. बंद केला. इथे बघा टाकी पूर्ण वाकडी केलेली आहे. माझा हात पण वाकडा झालेला आहे. कॅमेरा असंच पकडला आहे. टाकी पूर्ण वाकडी करून दिली आहे. पूर्ण पाणी खाली करून साफ केलेली आहे. आता नवीन पाणी टाकून पण चांगला पाणी टाकून पण साफ करायचं आपल्याला. ते सर्व धुवून घ्या आतून. हां ते बाहेरून पण धुवून घ्या. टाकी ती प्रेशर आहे ना बाहेरून पण धुव. हे काला आहे ना हे. वरतून पण धू तशी पण धू. जरा त्या साईडला जातो ड्रम पण धू जरा तसाच. आठवड्यातून एकदा तरी आम्ही असं साफ करूया ना काजल. आतून पण एकदम प्रेशर मार. खाली प्रेशर मार म्हणजे पाणी सर्व हे होईल. खालच्या इकडे हां प्रेशर मार. आणि वरती पण समोर पण प्रेशर मार. बेस आहे ना तो. सर्व पाणी गेलेलं आहे. आता बघा जय बजरंगबली दाखवतो बघा. जय बजरंगबली. पाठ जायची. पाणी रिलेटेड सर्व काम झालेलं आहे. आता आम्ही चाललो ड्रायव्हिंगला. आणि याचं काय. सगळ्या खिडक्या बंद कारण आता आम्ही जाणार आहे बाहेर जेवायला. चल काजल रेडी. ओके आज आपण काय खायला जातोय बाहेर. चायनीज कारण बायकोला चायनीज खायचं मन झालेलं आहे दुपारचा. ते चला जाऊया. बाहेर खूप ऊन आहे म्हणून हा वरती फक्त असं प्रोटेक्शनसाठी शर्ट घालतोय. आणि इकडे आम्ही बॉटल पण घेतली पियाला. आता आम्ही काय खाणार आहे. चायनीज खाणार आहे का लंच खाणार आहे का काय खाणार आहे आम्हाला पण माहीत नाही. जे आम्हाला शॉप दिसेल ते आम्ही खाणार आहे है ना. आणि घर बघा लॉक करून पूर्ण पॅक केलेलं आहे. टाटा बाय बाय घर. बाय बाय घर. चटणी चांगली आहे ना. काय ऑर्डर केलं. शेजवान राईस. फुल.
खाऊन झाले. टोटल 5,000चं चायनीज खाल्लंय. काय संपली आमची. काय पण 5,000 500 पण नाही झाले. आता तसं पण आम्ही आता शेजवान राईस खाल्लाय. मस्त पोट भरलाय. आणि आता आता घरी घरी जाऊन झोपणार. आणि मग परत कामाला लागणार. हो चला इथूनही जाऊ शकतो ना सरळ. पोचलेलो आहे. 10 9 8 7 6 5 4 3 2 1 घर आलेला आहे आपला. मस्त आमचं झालेलं पोट भरलेलं आहे मस्त. कारण आम्ही काम करत होतो ना सकाळपासून आणि मग काजलला अजून जेवण बनवायला वेळ झाला असता. बसा आता जरा. ते काजलने दूध आणि केक आणलाय. दूध आपण फ्रीजमध्ये ठेवूया. असा आमचा अर्धा दिवस संपला. मॉर्निंगपासून उठल्यापासून आम्ही असं सर्व काय केलं. आता जेवण पण झालं बाहेरचं. आता दुपारचं नेहमीप्रमाणे 40 मिनिट्स रेस्ट. झोप नाही आली तरी असं पडायचं आणि लेफ्ट साईडला किंवा पाठीवर पडायचं, पोटावरती नाही. 40 मिनिट्स किंवा 1-2 तास झोपला तरी चालेल. आता आम्ही रेस्ट करतो नंतर काम कंटिन्यू करतो. आणि टू बी कंटिन्यूड. आणि व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक करा आणि शेअर करा. टाटा. अर्धा तास झाला आहे आम्हाला, तर आम्ही पाणी पण पिऊन घेतो.